तुम्ही पहिला सिनेमा यही है जिंदगी नाही, तो पहिला सिनेमा नव्हता. त्याच्या आधी मी काम करत होतो. मी वयाच्या 8व्या वर्षी पहिल्यांदा ओ सिनेमात काम केलं. शेवग्याच्या शेंगा हां. य.गो. जोशींची कथा होती. शांताराम आठवले जे कवी होते आणि दिग्दर्शक होते, त्यांनी तो सिनेमा केलेला होता. आणि त्याच्यामध्ये मास्टर छोटू, बेबी नंदा, हं. बेबी नंदाची 2 भावंड, मी, चित्तरंजन कोल्हटकर, माझे वडील, बरेच लोक होते. आणि लहानपणाचं जे कौतुक असतं तसं आम्ही सगळे बेबीनंदाची भावंड काय आणि मी काय असे आम्ही कौतुक म्हणून काम केलं होतं. दॅट वॉज माय फर्स्ट फिल्म. हं. नाही, यही है जिंदगीमध्ये ज्यावेळेला तुम्ही काम करायला लागलात त्यावेळेला संजीव कुमार सारखा एक म्हणजे हिंदी चित्रपटसृष्टीमधला दादा असा म्हणणारा नट त्याच्याबरोबर काम करायचं तुमचं होतं. ते किती दडपण होतं मनावरती आणि त्यानं कसं सांभाळून घेतलं? नाही, मी तुम्हाला त्यांनी सांभाळून कसं घेतलं ते सांगतो. पण मला अशा तऱ्हेने दडपण आयुष्यात कधी आली नाही. अच्छा. मग ते दिलीप कुमार यांच्याबरोबर असो, अमिताभ बच्चन यांच्यावर असो किंवा संजीव कुमारबरोबर असो, मला अशी दडपणं कधीच कोणाबरोबर काम करता आली नाहीत. का त्याचं कारणच आहे की तुम्ही हळूहळू जेव्हा शिकत जाता, स्वतः अभ्यास करत जाता, तेव्हा अभ्यास ही मोठी शस्त्रसामुग्री आहे. अशी माझी श्रद्धा आहे की तुम्ही जेव्हा चांगलं वाचलेलं असतं, चांगलं पाहिलेलं असतं, चांगलं अनुभवलेलं असतं आणि काही निश्चितपणे बेसिक प्रिन्सिपल्स तुम्हाला कळलेले असतात आणि तरीही तुम्ही पुन्हा लवचिक असता, अधिक अभ्यास करण्याकरता नवीन काही मिळतं आहे कोणाकडून जे योग्य आहे आणि आपलं तितकंसं योग्य नाही ते बदललं पाहिजे याची तयारी तुम्ही ठेवता, तेव्हा तुम्हाला कधीही दडपण येत नाही. हा एक भाग. तेव्हा दडपण नव्हतं. दडपण एका गोष्टीचं होतं की ही जी कल्पना आहे ती पचवायला थोडा वेळ लागत होता की देव आणि माणूस हे एकमेकाशी गप्पा गोष्टी करतात इंग्रजीमध्ये, कधी कधी हिंदीमध्ये वगैरे. ही कल्पना जरा नवीन होती. 75 सालची गोष्ट आहे, 35-36-37 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यातलं माझ्या भूमिकेचा जे यश आहे त्या यशातला 90% भाग हा मी संजीव कुमार यांना देतो. ते माझे चांगले मित्र होते, हरिभाई. आणि मला मी आत्ता जे बोलतो आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझ्या भूमिकेच्या यशापाठीमागे संजीव कुमार याकरता आहेत की मी जे जे बोलायचो ना त्या सिनेमामध्ये, मी जे बोललेलो आहे शूटिंग करताना, त्याला ते उत्तम रीतीने आधी रिॲक्ट झाले, म्हणून माझ्या भूमिकेला एक उंची मिळत गेली. हेच नेमकं चुकत आलेलं आहे बहुतेक नटांच्या बाबतीमध्ये. इथली परिस्थिती अशी असते की मी ह्याला कच्चा खाईन, त्याला भाजून खाईन, त्याला शिळा खाईन, असं असं कोणी कोणाला खाणं ह्याला अभिनय म्हणत नाही. दुसरा नट जे काही बोलतोय त्याला ऐकणे नीट आणि त्याला रिॲक्ट होणे आणि नंतर मग स्वतःची जे काही ॲक्टिंग म्हणून आहे तो पार्ट देणे, हे खरं तंत्र आहे. ते संजीव कुमारचं होतं. आणि संजीव कुमार, बिकॉज ही वॉज बिलॉंगिंग टू थिएटर बेसिकली, त्याने अभ्यासलेलं होतं, म्हणून संजीव कुमार आहेत त्या सर्व नटांपेक्षा मोठे आहेत. आणि माझ्या यशाचं श्रेय हे मी संजीव कुमार यांना देतो. परंतु झालं काय की संजीव कुमार यांच्यामुळे माझी भूमिका यशस्वी झाली आणि लोकांना वाटलं की मीच छान काम केलेलं आहे. असंच होतं रंगमंचावर असो किंवा कुठेही असो. जेव्हा एखादा नट असं काही करतो आणि ते यशस्वी होतं, तर त्याचं यश नेमकं कोणामुळे आहे, तर प्रिन्सिपली ते यश तो नट जे करतो त्याला दाद देणारा बाकीचा जो समूह आहे नटांचा रंगमंचावर किंवा स्क्रीनवर उपलब्ध, त्यांनी त्याला ऐकणे आणि रिॲक्ट करणे ह्याच्यावरती त्याचं यश आहे. त्यामुळे माझ्या यशाचं श्रेय ते संजीव कुमार यांना आहे. दडपण अजिबात नव्हतं. त्याने मला खूप सांभाळून घेतलं. कारण मला ती कल्पना पचनी पडायला थोडासा वेळ लागत होता. असं कसं, कशा तऱ्हेचा सिनेमा आहे हा, संपूर्ण वेश माझा हा श्रीकृष्णाचा, त्यात स्टॉप ब्लॉक वापरून वगैरे त्यांनी सगळ्या गमती केलेल्या. पण जेव्हा मला ते लक्षात आलं, म्हणजे त्यांनी मला एक वाक्य सांगितलं की विक्रम, मी लहान मूल आहे आणि तू एक मोठा माणूस आहेस. मी छोटा मूल आहे, तू माझा बाप आहेस. अशा तऱ्हेने मी तुझ्यावर किती चिडलो, काही केलं तरी तू अशा तऱ्हेने मला लहान मुलावर काय रागवायचं, असं करून तू हसतमुखाने सगळं घे. आय वॉज फ्री. सो द होल क्रेडिट ऑफ माय सक्सेस इन दॅट रोल गोज टू मिस्टर संजीव कुमार. ग्रेट ग्रेट.
हिला ते तुम्ही तुमच्या पहिल्या व्यावसायिक नाटकाबद्दल सांगत होता. हां, ते 1986 साली अपराधी नावाचं एक नाटक आम्ही केलं, ज्याचे दिग्दर्शक होते अरुण जोगळेकर. तर त्यांनी मला त्या नाटकासाठी जेव्हा बोलवलं, पार्ल्यातच त्या नाटकाच्या तालमी चालायच्या आणि पार्ल्यातलेच बरेचसे नटमंडळी श्रेष्ठ आणि ज्येष्ठ अशी त्याच्यामध्ये होती. म्हणजे रमाकांत देशपांडे होते, सुनील शेंडे होते, प्रदीप वेलणकर होते, मोहन मुंगी होते, खूप जण पार्ल्यातलीच होती. तर त्यांना एका नवीन चेहऱ्याची गरज होती की त्या एका पर्टिक्युलर रोलसाठी. तर प्रदीप वेलणकरांनी माझं नाव त्यांना सुचवलं की आणि मी त्यांना भेटायला गेले. तर मला माझा काही व्यावसायिक नाटकाचा काही अनुभव नव्हता. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे थोडासा बालनाट्याचा आणि हौशी कधीतरी एखाद दुसरी भूमिका केलेली एवढाच अनुभव माझ्या गाठीशी होता. ते माझ्याशी थोडं बोलले आणि मग म्हणाले की मी कळवतो तुला. आणि त्यांनी मला नंतर सांगितलं की नाही सॉरी, परंतु आम्हाला जरा एका बोल्ड थोडीशी ही भूमिका आहे आणि तुझा चेहरा त्या मानाने खूप सोज्वळ असा वाटतो मला, त्यामुळे तुला काही आम्ही घेऊ शकत नाही असं. परंतु नंतर काय झालं माहीत नाही, काही कारणाने कदाचित त्यांना दुसरं कोणी मिळालं नसेल किंवा कदाचित हिला ट्रायआउट करावं असं वाटलं असेल, म्हणून मला त्यांनी पुन्हा बोलवून घेतलं. त्यामुळे मी नेहमी असं म्हणते की जे खरंच मला वाटतं की अरुण काका, अरुण जोगळेकर असं जेव्हा म्हणाले की तुझा चेहरा खूप सोज्वळ किंवा असं आहे, तर ते खूप आणि सोज्वळ याच्यामध्ये जो पॉज गेला त्याच्यात त्यांना बावळट असं म्हणायचं होतं, फक्त ते थोडंसं शुगर कोटेड करून ते म्हणाले तसं. परंतु हा विनोदाचा भाग जरी सोडला तरी त्या नाटकाने म्हणजे विशेषतः अरुण काकांनी मला अगदी म्हणजे अभिनयाचं ज्याला ABC म्हणून थिएटरमध्ये बेसिकली स्टेजवरचं फुटवर्क, चालायचं कसं स्टेजवर हे सुद्धा त्यांनी मला शिकवलं. त्यांची दिग्दर्शनाची पद्धत आणि ते नाटकाची जातकुळी, तो कोर्टरूम ड्रामासारखं होतं. म्हणजे ॲट अ टाईम त्या स्टेजवर 10 ते 11 कॅरेक्टर्स आम्ही सतत असायचो. तर त्यांचं होमवर्क संपूर्ण तयार असायचं तालमीच्या आधी की या दिवशीची तालीम काय होणार, कुठून कुठपर्यंत हे बसवला जाणार, त्याच्या मुवमेंट्स आणि त्याचे हेतू. मुवमेंट नुसती नाही, हे पात्र इथून तिथे का जाईल याच्या हेतूसकट ते आम्हाला समजावून सांगायचे. तसंच हे सगळं उभं राहून करण्यापूर्वी आमची खूप रीडिंग्स झाली त्या नाटकाची. त्यामुळे ती सगळी प्रोसेस ही माझ्यासाठी एक प्रशिक्षण वर्ग असावा तशी होती. म्हणजे माझं प्रौढ प्रशिक्षण सुरू झालेलं होतं, कारण मी बऱ्याच उशिरा पण अरुण काकांनी, अरुण जोगळेकरांनी आणि त्या सर्व ज्येष्ठ नट संचांनी मला खूप सांभाळून घेतलं, उत्तेजन दिलं, प्रोत्साहन दिलं की शिकते ही, मेहनत करण्याची इच्छा आहे आणि शिकायची तयारी आहे, असं करून त्यांनी मला खूप सगळ्यांनी सांभाळून घेतलं आणि म्हणून मी ती भूमिका करू शकले. त्याच्या पुढे मग माझा प्रवास असा अधेमध्ये म्हणजे नवीन नाटक लगेच काही मला दुसरी संधी मिळाली असं नाही, परंतु ज्या वेळेला संधी मिळाली तेव्हा 89 साली विक्रमजींनी मला दुसरा सामना या नाटकासाठी विचारलं. ते त्याच्यामध्ये काम करत होते आणि वामन केंद्रे नाटक बसवत होते. तर त्यामुळे तीही मला पुन्हा एकदा चांगल्या लोकांच्या बरोबर म्हणजे कलावैभव सारखी संस्था, सतीश आळेकरांचं नाटक, वामन केंद्रे दिग्दर्शक आणि विक्रमजी आणि विनय आपट्यांच्या सारखे सहकलाकार, अशी मला संधी मिळाली. त्यांना विचारलेला प्रश्न आता तुम्हाला विचारतो. त्यांचा माइंडसेट वेगळा, त्यामुळे त्यांच्या मनावर दडपण नव्हतं. विनय आपटे आणि विक्रम गोखले यांच्यामध्ये राहताना तुमच्या मनावर किती दडपण होतं? हो, माझ्या मनावर दडपण होतं, परंतु पुन्हा मी असं सांगेन काय, माझे थोडेसे पार्लेकर आम्ही सगळे, त्यामुळे खूप ओळखीची मंडळी होती माझ्या आसपास, म्हणून मला ते दडपण लवकर माझं दूर झालं. म्हणजे विनय काय किंवा विक्रमजी काय हे आम्ही म्हणजे स्नेही आधी होतो आणि नंतर सहकलाकार झालो. त्यामुळे मी मोकळेपणाने माझ्या शंका किंवा माझ्या अडचणी त्यांना सांगू शकत होते की माझं
नवखेपणानी जी मी बुजले जाणं इतर लोकांच्यावर पॉसिबल होतं तसं यांच्या बाबतीत झालं नाही. म्हणजे मी आधी यांच्याशी डिस्कस करायचे की मला असा असा प्रॉब्लेम आहे किंवा असं, आणि त्यामुळे मग मला दडपण नव्हतं. पण आता मागे वळून बघता मला असं लक्षात आलं की तेव्हा मला काही तेवढं समजही नव्हती अभिनयाची. त्यामुळे मी आपलं जे मला सांगत आले ते मी प्रामाणिकपणे करत आले. पण स्वतःला विचार करता येणं ही जी प्रोसेस असते ती माझी त्याच्यानंतर सुरू झाली हळूहळू. तेव्हा फक्त दिग्दर्शक जे सांगतोय, मोठे सहकलाकार जे सांगतात ते फक्त करायचं, अशा पद्धतीने मी काम केलं होतं. जेव्हा आपल्याला त्याच्याबद्दल कळायला लागतं आणि स्वतःचा विचार यायला लागतो तेव्हा कदाचित मला अधिक चांगलं काम मला करता यावं याचं दडपण मला वाटायला लागलं की अरे आपण काहीच व्यवस्थित करत नाही आहोत, आपल्याला अधिक चांगलं करायला पाहिजे. अशा प्रकारचं म्हणजे त्याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते की आमचे 3-1 वर्षाच्या काळामध्ये दुसऱ्या सामनाचे 100 प्रयोग झाले. परंतु त्या प्रयोगाच्या 5व्या प्रयोगाला जे प्रेक्षक आले होते, विनय आपटे त्यांचे स्नेही होते, त्यांनीच गोव्यातला आमचा 75वा प्रयोग होता त्याला ते आले. आणि तेव्हा ते मला आवर्जून येऊन भेटले आणि ते म्हणाले की मी 5व्या प्रयोगाला आलो होतो तेव्हा मी तुम्हाला भेटलो नाही, कारण मला असं वाटलं होतं की कोणाला आणून उभं केलं आहे विक्रम आणि विनय समोर, असं माझी तेव्हा रिॲक्शन होती. पण मी आज मुद्दामून तुम्हाला असं सांगायला आलो आहे की तुमचा या काळामधली तुमची प्रगती बघून मला खूप आनंद झाला. आजचा प्रयोग बघताना मला असं अजिबात वाटलं नाही की कोण आणून इथे उभं केलं. त्यामुळे ही जी माझी शिक्षण माझं जे झालं या सर्व लोकांच्यामुळे, त्याच्यानंतर मग पुढचं काम करत असताना मला हे जे म्हणजे दडपण कशाचं असतं, काय आपण किती कमी पडतोय, आपल्याला अजून किती शिकायला पाहिजे, ही सगळी जाणीव मला त्या प्रोजेक्टपासून व्हायला लागली. शैलेश, नाट्य शिक्षण, नाट्य प्रशिक्षण तुझं काही झालंय? नाही, म्हणजे ज्याला फॉर्मल स्कूल्स किंवा असं जे म्हणतात तसं बिलकुल शिक्षण झालेलं नाही माझं. पण मी याच क्षेत्राच्या आसपास कुठेतरी फार लहानपणापासून बागडत असल्यामुळे त्या वेळेला त्या दिग्दर्शकांनी म्हणा किंवा अगदी राज्यनाट्य स्पर्धेत असेल, इंटर कॉलेजिएटला सतीश पोळेकरकडे वगैरे आम्ही खूप काम केलं, राज्यनाट्य स्पर्धांमध्ये कामं केली. त्या वेळेला जसं शिकता येईल तसं शिकत गेलो. त्यानंतर पुन्हा इथं आल्यानंतर रोज काहीतरी असतंच ना, म्हणजे अगदी स्टेजवर मी नाटकं करत नसेल पण त्यावेळेला जे काही उपक्रम करत होतो, मग पुढे सिरियल्सही असतील किंवा जे असेल त्यावेळेला दिग्दर्शक काहीतरी सांगायचे. निदान त्यावेळेला तरी मला वाटतं माझ्या जेव्हा मी एंटर झालो या क्षेत्रामध्ये तेव्हा तरी अशी पद्धत होती की दिग्दर्शक काहीतरी समजावून सांगायचे, घेऊन बसायचे. नाही, काका म्हणाले त्याप्रमाणे टी व्हीमध्ये हल्ली हा प्रकार फार कमी होतो, खूपच कमी होतो. पण त्यावेळेला निदान काही दिग्दर्शक मला असे म्हणाले की मी विनायक चास्करांकडे पण काम केलं, मी अनेक लोकांकडे जेव्हा कामं केली तेव्हा ते समजावायचे, मला सांगायचे. त्यातच जितकं शिकता येईल तितकं शिकण्याचा प्रयत्न करतोय. आणि काय म्हणतात ना, खूप गुरु केल्यानंतर एक गुरु भेटतो तसा फायनली आत्ता अगदी लेटेस्ट बॅरिस्टरमुळे हे गुरु आम्हाला मिळाले फायनली. आणि त्यांनी मात्र खूपच उलथापालथ चालवलेली आहे यांनी माझ्या एकंदर आयुष्यात आणि डोक्यामध्ये या निमित्तानं, पण जे अत्यंत आनंददायी आहे. या तिघांचे साधारण सुरुवातीपासून आणि नंतर रंगभूमीवर प्रवेश झाल्यानंतर एकंदर त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले दिग्दर्शक, त्या दिग्दर्शकांनी त्यांना कसं घडवलं, किंबहुना एकंदर भूमिकेकडे बघायचा दृष्टिकोन सिनेमामध्ये, नाटकामध्ये कसा असावा, या वेगळ्या वेगळ्या विषयावरती या तिन्ही लोकांची मतं आपण ऐकून घेतली. हा भाग आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये अतिशय महत्त्वाच्या अशा विषयाकडे यांना घेऊन यायचा मी प्रयत्न करणार आहे.